नगर सेवक व भाजपा नेता धर्मपाल मेश्राम इनके नेतृत्व में नागपुर जिला महानगर पालिका कामगार संगठन ने अपने प्रलंबित मांगों का निवेदन मनपा आयुक्त को सौंपा। मनपा आयुक्त राधाकृष्णन बी को दिए गए निवेदन में संगठन की ओर से अस्थायी कर्मचारी बकाया राशि कर्मचारियों के नौकरी में वारसा हक संगठन का कार्यालय मनपा परिसर में और कर्मचारियों के लिए एक पद संस्था ऐसी मांगे रखी गई थी। मनपा आयुक्त और कर्मचारियों के बीच हुई चर्चा के बाद पत्रकारों से बात करते हुए पूर्व नगर सेवक धर्मपाल मेश्राम ने बताया कि मनपा आयुक्त बकाया राशि देने का एवं मनपा परिसर में संगठन का कार्यालय को जगह देने का आश्वासन दिया है। आज मी नागपूर जिल्हा महानगरपालिका कामगार संघटना ही आमची नोंदणीकृत नोंदणीप्राप्त संघटना आहे। या संघटनेच्या वतीने नागपूर महानगरपालिकेचे आयुक्त श्रीमान बी राधाकृष्णजी यांना भेटण्यासाठी आलेलो आहे। आमच्या मागण्या ज्या होत्या त्या अस्थायी कर्मचारी असताना ज्या थकबाकी राहिलेल्या होत्या जवळजवळ मला वाटते 2 करोड रुपयाच्या, अधिसंख्य पदाची वारसा हक्काची अंमलबजावणी करताना ती देखील एक तरतूद होती राज्य शासनाची। राज्य शासनाच्या संदर्भातल्या मागण्या माननीय आयुक्तांनी राज्य शासनाकडे त्यांची शिफारस लावून वर्ग केलेले आहेत, परंतु हे करताना नागपूर महानगरपालिकेकडे जी जवळपास 2 ते 3 करोड रुपयाची महानगरपालिका कर्मचाऱ्यांची माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार थकीत रक्कम होती ती त्यांनी 2 इन्स्टॉलमेंटमध्ये देण्याचं कबूल केलेलं आहे आणि तशा पद्धतीचे त्यांनी आदेश देखील आजच्या आज आपल्या प्रशासनाला दिलेले आहेत। मी त्यांचा मनापासून धन्यवाद देतो। त्याचप्रमाणे नागपूर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना हक्काचं कार्यालय या महानगरपालिकेच्या मध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे। त्यांनी हे देखील आश्वासित केलेलं आहे की या संघटनेला ॲफिलिएट करून या संघटनेसाठी ते आम्हाला या महानगरपालिकेच्या प्रिमायसेसमध्ये एक कार्यालय देखील निश्चितच उपलब्ध करून देतील, ती मागणी देखील त्यांनी आम्हाला मान्य केलेली आहे। एवढंच नव्हे तर महानगरपालिका कर्मचाऱ्यांसाठी एक सहकारी पतसंस्था असावी त्यासाठी देखील त्यांनी नाहरकत प्रमाणपत्र देण्याचं मला कबूल केलेलं आहे। मी त्यांना खरं तर मनापासून धन्यवाद देतो। आपल्या सगळ्या लोकांना हे माहिती असेल की इंटक नावाच्या बॅनरखाली ज्या काही कामगार ट्रेड युनियन्स आहेत त्यांनी संप उगारलेला आहे, परंतु या संपाच्या आम्ही निश्चितपणाने मागण्यांच्या आम्ही समर्थनात आहोत, परंतु कोणत्याही पद्धतीचा संप व्हावा असं मला देखील वैयक्तिक वाटत नाही। आणि ज्या काही ट्रेड युनियन्स आहेत त्यांनी एखाद्या राजकीय पक्षाच्या पाठीमागं फरफटत जाण्याची गरज नाही। आज नागपूर शहरामध्ये C20 G20 आत्ताचा उन्हाळा, पिण्याच्या पाण्याची अडचण, सफाईची कामं अशा सगळ्या पद्धतीचं आणि जागतिक स्तरावर देखील G20 शिष्टमंडळ येत्या या काळामध्ये नागपूर शहरामध्ये येऊ घातलेलं आहे। या नागपूर शहराचा 30 लक्ष लोकसंख्येचा डोलारा या नागपूर महानगरपालिकेच्या 10 ते 12 हजार कर्मचाऱ्यांच्या खांद्यावर आहे आणि त्यामुळं आयुक्तांनी हे देखील आवाहन केलं की ज्या काही मागण्या मान्य करून घेण्याची जे काही वेगळी हत्यारं आहेत ती निश्चितपणानं कामगारांनी उपसली पाहिजेत। आम्ही ती निश्चितपणानं त्या पद्धतीनं उपसू। मी माझ्या युनियनच्या सगळ्या सदस्यांना विनंती करेन की कोणत्याही पद्धतीच्या संपात सहभागी न होता आम्ही असा निर्णय घेतो की काळ्या फिती लावून शासनाच्या विरुद्ध आम्ही या संपामध्ये उतरू, परंतु या संपाचं समर्थन आम्ही कोणत्याही पद्धतीने करणार नाही। जे काही जुनी पेन्शनचे विषय असतील किंवा आणखी इतर पेन्शनचे विषय असतील किंवा आणखी कामगारांच्या समस्या असतील त्यांच्या पाठीशी मात्र आम्ही हमखासपणे निश्चितपणानं ठामपणानं उभं राहू। कॅमेरा पर्सन अजित कुवर के साथ अभिषेक पानसी, BCN News नागपूर।